हॅलो, गुड मॉर्निंग. कसं आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण आपले जरा मित्रपरिवार, आपले आजूबाजूची लोक, आपले रिलेटिव्स असतील, कधी काही आपले घरातली माणसं सुद्धा असू शकतील, ह्यांच्याबद्दल काहीतरी बोलूया. आता तुम्हाला माहीत आहे, आपण सोसायटीत राहतो, आपल्या आजूबाजूला लोक असतात, आपला मित्रपरिवार असते. हां, आपल्याला पण तुम्ही असं वाटले का हो, तुम्हाला कधी काही लोकांशी आपल्याला बोललं की खूप बरं वाटते, एनर्जेटिक वाटते, आपल्याला हाई फील होते. आणि काही लोक आपल्याशी बोलली आपल्याला एकदम लो फील वाटते, घरी आल्यावर सुद्धा अगदी काहीतरी असं कमी वाटते, इन्फिरियर वाटायला लागते. असं वाटते तुम्हाला कधी? येस, वाटते ना. ही कुठल्या टाईपची लोक? ही नेगेटिव्ह टाईपची लोक, नेगेटिव्ह पीपल. त्यांना एनर्जी सकर्स पण म्हणतात. सक म्हणजे ओढून घेणे, तुमची एनर्जी ते काढून घेतात, एनर्जी सकर्स. आता ह्या लोक तुमची एनर्जी सक करून घेतात, तुमची एनर्जी पिळून घेतात. ते आपण त्या लोकांना काय करायचं ह्याच्याबद्दल आज आपण बोलूया. पहिली गोष्ट म्हणजे, इफ पॉसिबल, तुम्ही त्यांच्यापासून चार हात लांब राहत जावा. दॅट इज द बेस्ट वे. त्यांची आठवण सुद्धा डोक्यात आणू नका. आता कधी कधी असं घडते, आता मी बघितलेलं एक्झाम्पल सांगते. एक मुलगी होती, ती जरा चांगली जाड होती. तिला सगळे ए ढोले म्हणून बोलवायचे, तिला कोणी तिचे नावानं हाक मारत नसे. त्यामुळे कित्येक लोकांना तिचं नाव सुद्धा माहीत नव्हतं, सगळे तिला ढोलेच म्हणायचे. कोणी म्हटलं तरी, इवन इन जनरल बोलताना सुद्धा ती ढोली नाही का असं बोलायचे. नाव होतं तिचं, पण कितीतरी लोकांना तिचं नाव सुद्धा माहीत नव्हतं. का? म्हणजे तिला सगळे बोलवायचे ढोले म्हणून. पण ती मुलगी हुशार होती बरं का. हा, ती काही म्हणायची? ती म्हणायची, हा ढोले आहे तर काय झालं, माझे आई बाबा मला छान खायला प्यायला घालतात, माझ्या अंगी लागते, तुम्हाला खायला घालतात का नाही कोणा ठोक. माझे आई बाबा मला छान जेवायला खायला घालतात, माझी काळजी छान घेतात, म्हणून मी आहे. तुम्ही होऊन दाखवा बघू, मग मी मानते तुमचे आई बाबा तुम्हाला जेवायला घालतात. म्हणजे ती हे नेगेटिव्ह कॉमेंट सुद्धा पॉझिटिव्हली घ्यायची. ही सेकंड टाईप. फर्स्ट टाईप, कीप दोज पीपल फार अवे ऑर कीप युअर सेल्फ फार अवे फ्रॉम देम. आणि दुसरी, टेक द their comments in a positive way. आणि त्यांना कमी करा. आता जे लोक तिला ढोली बोलवले ते लोकांना आलं का नाही परत, त्यांना त्यांचे आई बाबा जेवायला खायला घालत नाही म्हणून ते असे आहेत म्हणून. असं ही अशी आनंदी असायची. आणि तिनं कधी ती आपण जाड आहोत किंवा हे आहोत नेगेटिव्हली लावून घेतलं नाही. उलट ती म्हणायची, प्लस पॉइंट आहे माझा, आहे माझे आई बाबा खायला घालतात हा पुरावा झाला. तुमच्यासारखं नाही बाबा माझे आई बाबा मला ठेवतात, मला चांगलं चुंगलं खायला घालतात, दिसते का नाही? हा, सांगा की तुमच्या आई बाबांना माझ्यासारखं तुम्हाला करायला, करून दाखवा बघू. असं बोलायची. दिस इज द सेकंड वे. आणि थर्ड वे कशासाठी लोक असं करतात हे पण सांगते. कित्येक वेळा तुमची परिस्थिती उत्तम होत जाते. परिस्थिती म्हणजे सगळी, हा, इट कॅन बी इन एज्युकेशन, प्लेसमेंट, फायनान्स, वॉट एव्हर. तुमचे गुण पण चांगले असतील, हे सगळेत तुम्ही त्यांना हजार पटीनं वर आहात. त्यामुळे ते तुमचेपर्यंत येऊ शकत नाहीयेत. मग काय करायचं? मग क्रिटिसाइज करायचं, नेगेटिव्ह बोलायचं, नको त्या गोष्टी
शोधून आत्ता माणूस म्हटल्यावर कोणाचे तरी काही चांगलाही असते का हे असतील कमीपणाही असेल मी काही वाईट असं म्हणत नाहीये पण गुणदोष हे दोन्ही असते तेव्हा ते आपल्या गुणांकडे कधीच कॉन्सन्ट्रेट करत नाही हा तुमच्या गुणांकडे बघत नाहीत ते एखादं काही लूप होल असलं की लूप होलही म्हणत नाही मी कुठे तुम्ही जरा हे असलं की तो शोधून दाखवतात हे त्यांचं नेचरच तसं असते हो आपण इलाज नाही त्याला आपण तुम्हाला माहित आहे वी शुड बी द गुड फाइंडर्स फॉर एक्झाम्पल आता सोन्याच्या खाणी असतात ते खाणीतनं सोनं शोधून काढताना तुम्हाला माहित आहे सोनं जास्त निघते का अनवॉन्टेड मड अँड स्टोन्स अँड ऑल दॅट अनवॉन्टेड नको तर माती दगड हेच जास्त निघते एक तोळाभर सोनं निघायला कितीतरी क्विंटल माती दगड निघत असतील पण आपलं कॉन्सन्ट्रेशन कशावर आहे वी आर कॉन्सन्ट्रेटिंग ऑन गोल्ड हे त्या लोकांना कळत नाहीये त्यामुळे आपण ऍटलिस्ट गोल्डवर कॉन्सन्ट्रेशन करायचं आणि अनवॉन्टेड थिंग्सवर कॉन्सन्ट्रेशन करायचं नाही त्यामुळे ही टाईपची नेगेटिव्ह लोक ह्या टाईपची नेगेटिव्ह लोक थोडके साधे लँग्वेजमध्ये बोलायचं ते तुमच्यावर जळतात दे आर जलस ऑफ यू त्यामुळे तुम्ही काय करायला पाहिजे तुम्ही आपण आणि आपलं डेव्हलपमेंट करायचं ज्या गोष्टीत तुम्ही स्ट्रॉंग आहात आपण आणि पुढे जात जायचं म्हणजे मागे ते भुंकत येणारे येतील मागे आपण काळजी करायची नाहीये हत्ती आपले आपले गतीनं पुढे जात असतो आणि कुत्रं काय करते मागनं भुंकत येत असते हत्ती काळजी करते ते कुत्रे बदल नाही सो माय डिअर फ्रेंड्स तुम्ही पण असं करायचं हे तुमचे मागे किंवा तुमच्याबद्दल काही नेगेटिव्ह बोलत असलेले लोकांकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही डोंट गेट डिस्ट्रॅक्टेड फ्रॉम युअर गोल्स बिकॉज ऑफ दीस पेटी पीपल तुमचे आयुष्यातले गोल्स तुमचं एम काय आहे त्याच्याकडे तुम्ही वाट करत पुढे पुढे जात राहावा ते असं बोलले अमुक हा म्हणाला तो हे म्हणाला म्हणून कधीच डिस्ट्रॅक्ट होऊ नका उलट इवन एका तुमच्याकडे वीक पॉइंट असला तरी ते वीक पॉइंटला तुम्ही स्ट्रॉंग बनवा एक मी घडलेली गोष्ट वाचलेली सांगते एक मुलगा होता त्याला स्टॅमरिंग होतं स्टॅमरिंग म्हणजे तुम्हाला माहित आहे ना बोलताना एखाद अक्षर त्याला र म्हणता येत नव्हतं ते मुलाला डिग्री झाली MBA ला ऍडमिशन घेतला त्यांना MBA ला ऍडमिशन घेतल्यावर कशाला ऍडमिशन घेणार रे तू त्यांना ते साईड निवडता नाही मार्केटिंग म्हणाला तो हा त्याला काही मार्केटिंग म्हणता येत नव्हतं मार्केटिंग हा र उच्चार करता येत नव्हता मग तसं बाकीचे म्हणाले अरे तुला बोलता येत नाही मार्केटिंगमध्ये बोलायला पाहिजे नाही नाही मला सगळं जमते मी जमवतो म्हणा बघा आत्मविश्वास असा आत्मविश्वास आपल्याकडे असायला पाहिजे मग झालं हा त्यांचं प्रॅक्टिकल म्हणून त्यांना घेतल्यावर एक पहिले 8 दिवसात त्यांना रामायणाच्या प्रती घरोघरी जाऊन विकायला लावल्या कॉलेजनं प्रत्येकाला 100 प्रती दिल्या बाकी मुलांच्या कोणाच्या 10 विकल्या कोणाच्या 2 विकल्या 4 विकल्या 8 दिवसानंतर आल्यावर ते स्टॅमरिंग करणारे मुलाला विचारलं किती विकल्या सगळ्या 100 च्या 100 विकल्या म्हणाला त्याच्या सगळ्या 100 प्रती विकून झाल्या आणि बाकी सगळ्यांच्या 2, 8, 4, 5 असं होतं मग त्याला विचारलं अरे कसं काय तो म्हणाला मी प्रत्येक घरी जायचो आणि दार वाजवायचो आणि म्हणायचं हे बघा त्याचे शब्दानं तो म्हणायचा मी काही त्याचे शब्द वापरत नाही मी रामायणाच्या प्रती आणल्या घेता का रामायण वाचून दाखवू तुम्हाला
लगेच लोक म्हणायचे नको बाबा म्हणून ते प्रति घ्यायचं असं तो म्हणाला म्हणे. असं इथे बघा त्या मुलानं काय केलंय, त्याचं वीक पॉइंट त्यांना स्ट्रॉंग पॉइंट बनवले. बाकी हुशार आपण काय अमुक तमुक म्हणणारे मुलं विकू शकली नाही, इथे हा स्टॅमरिंग करणारा मुलगा बोबड्या बोलणारा मुलगा ते सगळ्यांपेक्षा पुढे निघून गेला. मग कोणी त्याला चिडवेल का, कोणी बोलेल नाहीये, त्यांना कामानं करून दाखवले. त्यामुळे माय डिअर फ्रेंड्स, ही नेगेटिव्ह टाईपची पीपल तुमचे अराउंड असली, तुम्हाला कधी ते काही बोललं तरी बिलकुल आपण कमी मानून घेऊ नका. लक्षात ठेवा, जे झाडाला आंबे लागतात त्याला दगड मारतात, कळलं? तुमच्याकडे कुठले गुण नसले की कोणी तुम्हाला काही बोलणार नाही, सोडून देतील, जाऊ देत काय. तुम्हाला लोक नावं कधी ठेवणार किंवा नेगेटिव्ह कॉमेंट्स कधी पास करणार, तुमच्याकडे काहीतरी गुण असल्यावर. मी सांगितले ग, जे झाडाला आंबे लागलेत त्याला दगड मारली जातात, त्यामुळे तुमच्याकडे भरपूर गुण आहेत. म्हणून दोज पीपल आर जेलस अबाउट यू, तुमच्यावर जळतात ते, म्हणून बोलतात. त्यामुळे बिलकुल लक्ष देऊ नका, एका कानानं ऐका दुसऱ्या कानानं सोडून द्या. कधी तो म्हणणारा माणूस एकदा म्हणत असेल, तुम्ही हजार वेळा म्हणून घेता स्वतःला, एम आय राईट? बरे मुलांचं मी बघितलंय, माझ्याकडे मुलं कधी कधी येतात प्रॉब्लेम्स घेऊन, तेव्हा सॉल्व्ह करताना मी तस सांगते, तो तुला किती वेळेला म्हणाला असं, एक वेळेला, तू किती वेळा म्हणून घेतलंस, तुला आईला सांगितलंस, काकाला सांगितलंस, भावाला सांगितलंस, मला येऊन सांगतोस, आणि तुझे तू मनाला किती वेळ बोलून घेतलंस, हे हजार वेळा असेल. मग कोण दोषी आहे इथे म्हणते मी. त्यामुळे बिलकुल हे करू नका, लक्षात ठेवा तुमच्याकडे गुण आहेत, यू आर सुपिरियर टू देम, दॅट इज वाय दोज पीपल आर आफ्टर यू. त्यामुळे तुमचे गुणांवर त्यांचा मत्सर आहे, ते जळतात तुमचे गुणांवर, म्हणून ते तुम्हाला नावं ठेवतात. त्यामुळे नेव्हर पे अटेन्शन टू दोज पीपल हू आर पासिंग नेगेटिव्ह कॉमेंट्स ऑन यू. त्यामुळे हे नेगेटिव्ह लोकांकडे बिलकुल बिलकुल लक्ष द्यायचं नाही, त्यांना आपल्या आयुष्यातनं काढायचं, मनात नाही काढायचं, कधी विचारसुद्धा त्यांचा आणायचा नाही. आणि एक म्हण आहे तुम्हाला सांगू मी, हां, इंग्लिशमधली म्हण आहे ती, हां, कधी नो वन फील्स दॅट ऑर नो वन कॅन मेक यू फील इन्फिरियर अंटील यू युअर सेल्फ गिव द परमिशन. म्हणजे तुम्ही तुम्हाला परमिशन दिल्याशिवाय लोक कोणीही तुम्हाला कमी दर्जेचा, इन्फिरियर असं लेखूच शकत नाही. त्यामुळे स्वतःकडे लक्ष द्या, मी माझं कसं इम्प्रूव्हमेंट करीन ह्याच्याकडे लक्ष द्या, स्वतःला डेव्हलप करा, व्यवस्थित अभ्यास करा, अभ्यासाबरोबर बाकीचे स्किल्स शिकून घ्या, स्वतःला डेव्हलप करत जावा. दुसरं कोणी काही म्हटलं तरी सोडून द्यायचं, सोडून द्यायचं. मी एक सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवा, लोक दगड कोणाला मारतात, जे झाडावर आंबे असतात त्या झाडाला दगड मारतात. एखाद्या झाडाला बिलकुल आंबा नाही, काही नाहीये, कोणी दगड मारते तिथे नाहीये, जे झाडाला आंबे भरपूर लागले त्याला लोक दगड मारतात. त्यामुळे तुमच्याकडे गुण चांगले आहेत, तुम्ही कुठे तर टॉपला जाऊन पोहोचू शकता, त्यामुळे बाकी लोकांना मच्छरवतो आणि पुढे गेला तर, म्हणून तुमचे पाय ओढायचा प्रयत्न करतात ते. त्यामुळे शक्यतो ह्या लोकांपासून तुम्ही लांब राहा, आणि आपण आयुष्यात खूप खूप मिळवा, आनंदी राहावा. अच्छा, हॅव अ गुड डे, ऑल द बेस्ट.